किती सांगितलं तरी मी एवढंच सांगेन, तो मी नव्हेच. नमस्कार रसिक प्रेक्षक हो, नमस्कार असं म्हणून युजली मराठी नाटकांची सुरुवात होते. पण मी इथे काही नाटकाची सुरुवात करायला आलो नाही. मी आलो आहे ते एका मराठी नाटकाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करायला. आणि हे नाटक दुसरं कुठलंच नसून ते आहे, अरे हो, गेल्या 10-15 दिवस प्रत्येक नाट्यवेळा गोमंतकीयाच्या ओठावर असलेलं नाव म्हणजेच आचार्य आत्रेने लिखित तो मी नव्हेच. तो मग लखोबा लोखंडे असो, दिवाकर दातार, दाजीशास्त्री दातार, कॅप्टन अशोक परांजपे आणि राधेश्याम महाराज, ही नावं एका मराठी नाटकाची पात्र राहिली नाहीत, तर मागच्या 50 वर्षात ही नावं प्रत्येक मराठी नाट्यरसिकाच्या मनात आणि हृदयात घर करून बसली आहेत. सो पुढचा अर्धा तास आम्ही जाणून घेणार आहोत ह्या नाटकाचा 50 वर्षांचा प्रवास, बघणार आहोत काही दृश्य, ऐकणार आहोत काही संवाद आणि करणार आहोत गप्पा, तेही खुद्द डॉक्टर गिरीश ओक यांच्याशी. साहेब, ताई काय सांगते, एवढी सगळी माणसं मी एकटा माणूस कसा असेल साहेब? ताई तुम्ही रडून रडून काही किती सांगितलं तरी मी एवढंच सांगेन, तो मी नव्हेच. मी रोहित वाडकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय प्रुडंट मीडियाच्या स्पेशल फीचर डॉक्टर गिरीश ओक तो मी नव्हेच या कार्यक्रमात. तो मी नव्हेच म्हटलं की जे पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे प्रभाकर पणशीकर. प्रभाकर पंचांनी जवळपास 48 वर्ष ह्या नाटकामध्ये काम केलं. पणशीकर अर्थात रंगभूमीवरचा अनाभिषिक्त नटसम्राट. तो मी नव्हेच हे प्रभाकर पणशीकरांचं गाजलेलं नाटक आणि त्यातला लखोबा लोखंडे त्यांनी अजरामर केला. तो मी नव्हेच ह्या नाटकाने प्रभाकर पणशीकरांनी फिरत्या रंगमंचावरची संकल्पना मराठी रंगभूमीवर आणली. एवढंच नाही तर नाटकात पंचरंगी भूमिका देखील साकारली. लखोबा माझ्या रक्तात भिडला आहे असे ते एकदा एका मुलाखतीत म्हणाले होते. त्यांचं ते विधान एकदम तंतोतंत होतं, कारण वयाच्या 75व्या वर्षी सुद्धा त्यांनी त्याच ताकदीने हे नाटक सादर केलं. दातारांना हे जेव्हा कळलं साहेब, तेव्हा दिवाकरनी यांना बंगलोरमधून हाकलून दिलं. या दिवाकरला सोडून बिडून नाही आले. मग बंगलोरला गेल्यानंतर दिवाकर दातार हा एक नंबरचा नीच हलकट माणूस आहे हे तुम्हाला कळलं होतं. तुम्ही तुमच्या भावनेला तसं कळवलं का नाही? 6 महिने कशाची वाट पाहिली? उलट दिवाकर दातार बरोबर आपण सुखाने संसार करतो अशी पत्र तुम्ही तुमच्या भावनेला लिहिलीत की नाही? सुनंदाबाई, इतका जर आरोपीनं तुमचा छळ चालवला होता तर त्याच वेळी ही गोष्ट तुम्ही पोलिसांना का नाही सांगितली? बरोबर. कशी सांगणार हो? आरोपीने माझ्या भोवती अशी काही भयंकर परिस्थिती निर्माण करून ठेवली होती की काय करावं हेच मला त्यावेळी सुचत नव्हतं. तोच दिवाकर, तोच दाजीशास्त्री, तोच रेव्हरंड जॉनी वॉकर आणि तोच कॅप्टन अशोक परांजपे. साहेब, ताई काय सांगते, एवढी सगळी माणसं मी एकटा माणूस कसा असेल साहेब? ताई तुम्ही रडून रडून काही किती सांगितलं तरी मी एवढंच सांगेन, तो मी नव्हेच. सर, प्रभाकर पणशीकरांचं नाटक, ते एवढं गाजलेलं नाटक, ती भूमिका साकारताना तुमची फिलिंग कशी काय होते आणि ते तुम्ही कसं काय भूमिका साकारली ते त्याच्यावर 2 शब्द तुमचे. मुळात हे आचार्य अत्र्यांनी लिहिलेलं एक अजरामर नाटक तो मी नव्हेच 1962 साली 8 ऑक्टोबर 1962 साली याचा पहिला प्रयोग दिल्लीला झाला. हे वर्ष त्या नाटकाचं 50वं वर्ष सुरू आहे. आणि मी 85 साली जेव्हा मुंबईत आलो तेव्हा मी उमेदवारी करायला एक स्ट्रगलर म्हणून किंवा एक काहीतरी करिअर वेगळं घडवायसाठी म्हणा, खरं तर मी डॉक्टर आहे पण मी प्रॅक्टिस सोडून मी मुंबईत आलो होतो. आणि त्या सुमारास तो मी नव्हेचमध्ये मी एक छोटीशी भूमिका केली पणशीकरांच्या बरोबर. तेव्हा मला जर कोणी सांगितलं असतं की नंतर तुला ह्यातला मेन रोल करायचा आहे तर मला खरं वाटलं नसतं. त्यामुळे माझ्यासाठी हे नाटक नंतर मला मिळणं ही एक वेगळीच अचिव्हमेंट होती. म्हणजे थोडीशी इमोशनल होती, थोडीशी करिअरच्या दृष्टीने पण एक वेगळं एक चॅलेंज होतं. पणशीकरांनी माझी मधली सगळी नाटकं बघितलेली होती, माझा जो काय प्रोग्रेस होता तो बघितलेला होता. त्यांनी माझ्यावर मुलासारखं मित्रासारखं प्रेम केलं. ह्याची ऑफर जेव्हा मला आली विजय जोशींकडनं तेव्हा मला एक क्षण कळेना की म्हणजे मला आनंदही झाला आणि त्या क्षणी भयंकर टेन्शन आलं. कारण एकमेव नाटक मराठी रंगभूमीवर हे असं आहे की जे एकाच नटाने 48 वर्ष जवळपास केलं. दुसरी कुठली नाटकं इतका काळ एकाच नटाने केलेली नव्हती. म्हणजे तो मी नव्हेच आणि पणशीकर हे एकच झालं होतं आणि त्यांना लोक देवतुल्य मानायला लागले होते. त्या जरी विलनचा रोल असला तरी त्यांची स्टाईल, त्यांचं ते वेषांतर,
आणि त्यांचा एकंदर रंगभूमीवरचा जो अधिकार होता, त्यांची सिनियरिटी होती, त्यांनी इतर केलेल्या भूमिका होत्या, डेफिनेटली फारच मोठे नट आणि मोठे निर्माते आणि मोठा माणूस होता तो फार. सो तो एक मोठा चॅलेंज माझ्यासमोर होता की ते चॅलेंज म्हणजे कम्पॅरिझन जर झाली तर मी कसं त्याला सामोरं जायचं. सो पहिलं त्यांनी टेन्शन माझं घालवलं ते आम्ही त्यांच्याकडे जेव्हा गेलो की हे नाटक मी करतो हे सांगायला, तेव्हा त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं की माझी नक्कल करू नकोस. प्रत्येक नटामध्ये काही प्लस पॉईंट्स असतात, काही मायनस पॉईंट्स असतात. माझ्यात होते, तुझ्यात असतील, ते गृहीत धरून तू तुझ्या पद्धतीने काम कर. ही कोण मंडळी? दिवाकर दातारांना त्याची मुलगी दाखवली ना, ती ही नाही, ती सुनंदा दाते. गोविंद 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 गोविंद. अरे देवा गोविंद. नमस्कार करते हो. आयुष्यमान भव. हे तिचे बंधू सुधीर दाते. नमस्कार करते. आयुष्यमान भव. ही तिची थोरली बहीण सुमती साने. नमस्कार करते हो. अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. आणि हे त्यांचे यजमान अरविंद साने. गोविंद गोविंद. वा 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 वा. मंडळींना बघून आनंद जाहला, संतोष जाहला. घरंदाज दिसतायत मंडळी. आमच्या दिवाकरास आधीपासून सांगणे आहे हो, आपल्याला जी शोधिक करायची आहे ती चांगल्या कुलशीलवान कुटुंबाची. कसे आमच्या पूर्वजांनी जे काही रीतिरिवाज कुलाचार घालून दिलेले आहेत ते काय उगाच आहेत का? बरं असो, आमच्या दिवाकरास ही मुलगी पसंत आहे का? असं वाटतंय खरं. गोविंद. दिवाकर दातार जाताना सांगून गेले, आता पुढची जी काही बोलणी करायची ती आमच्या वडील बंधूंबरोबर करा. त्या दृष्टीने आपण इथे आलात हे कारती परत झालं. बोलणी तशी काही फारशी नाही हो. आम्ही आमच्या दिवाकरास, बरं का मंडळी, आम्ही आमच्या दिवाकरास इंग्लंडला पाठवून MAFRE करून आणला. हो बाबा, हो. एफआरई म्हणजे काय हो? ईशा, तुम्हाला एफआरई म्हणजे काय ते माहित नाही का? कमाल आहे बुवा. तुम्हाला माहिती आहे का? एफआरई म्हणजे FRE. अहो म्हणजेच काय? तुम्हीच सांगा आजोबा, एफआरई म्हणजे काय ते? अहो मला तिथे माहित नाही, तिथे तुम्हाला कुठून माहित असणार? मला आपलं एवढंच माहित आहे की त्याच्या विलायतेतल्या शिक्षणाकरता आम्हाला 80,000 रुपये खर्च आला. किती? 80,000 रुपये. 80,000. त्याकरता आमची कोकणातली जमीन आम्हाला विकावी लागली हो. एक वडिलोपार्जित घर होते, ते सावकाराकडे गहाण टाकावे लागले. आमच्या पदरचे पैसे असते तर आम्ही काही म्हणता काही पर्वा केली नसती हो. पण वडिलार्जित इस्टेटी विकून त्यावर कर्ज काढून ते पैसे काढण्याचा आणि खर्च करण्याचा आम्हास काय अधिकार? आमचे स्वर्गस्थ पूर्वज आम्हास काय म्हणत असतील तेव्हा काय वाटेल ते करून या मालमत्ता कर्जमुक्त करणे हे आमचे प्रथम कर्तव्य आहे की नाही? हो आहे. आता तुम्हीच सांगा, या मालमत्ता कर्जमुक्त कशा होणार? दुसरं वाक्य ते असं म्हणाले की प्रकृती अस्वास्थ्यामुळे एखादं नटाच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे एखादं नाटक बंद होणं माझा त्रास होतो मला. आता मला करता येत नाही. तू जर नाटक करायला लागलास तर या नाटकाचं लाईफ अजून 25 वर्षांनी वाढेल. सो माझ्यासाठी ते खूप एक मॉरल बूस्टअप होतं, खूप छान. आणि दुसरं असं होतं की जसं एखादा गुरु असतो आणि तो स्वतः एखाद्या शिष्याच्या पाठीवर हात ठेवून लोकांना सांगतो की आजपासून हा माझं काम करेल. सो इट वॉज लाईक दॅट. ते तसं त्यांनी सांगणं आवश्यक होतं, नाही तर लोकांनी स्वीकारलं नसतं. बरं, मला कुठेही त्यांची भूमिका पुसून काढणे किंवा त्यांच्यापेक्षा वेगळं करणे हा माझा उद्देशच नाही आहे, नव्हता कधीच. मी नेहमी त्याला असं उदाहरण देतो की म्हणजे बाबूजींचं फडक्यांचं गाणं त्यांचा मुलगा म्हणतो आहे, असंच माझी हे आहे की वडिलांचं काहीतरी काम आपण मुलगा जसं पुढे नेतो तशीच माझी भूमिका आहे. बरं, आपण आता काय घेणार? चहा, कॉफी की काही थंड? नो थँक्स. मी आताच एक मुलगी बघून आलो, तिथे मला कॉफी घेणं भागच पडलं. पण यांना काय हवं असेल ते तुम्ही द्या प्लीज. काय घेणार आपण? नाही, आम्हाला सुद्धा काही नको. कारण काय आहे की घरून निघताना आम्ही चहा कॉफी वगैरे घेऊनच निघालो. काही नको? नको. मी ओळख करून देतो. प्लीज. ही माझी बहीण सुनंदा. नमस्ते. नमस्ते. ही माझी थोरली बहीण सुमती, नमस्ते. यांच्या पत्नी. नाईस मॅच. थँक्यू सर, थँक्यू. कोण मी? बट मी नको म्हटलं होतं. असं कुठं चालतंय होय? अहो. वा, आग्रह करा. ऑलराइट, इफ यू इन्सिस्ट ऑन इट.
इथे आम्ही घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. ह्यानंतर आम्ही बघणार आहोत डॉक्टर गिरीश ओक यांनी साकारलेली तो मी नव्हेच या नाटकातली काही दृश्य आणि करणार आहोत अजून काही गप्पा डॉक्टर गिरीश ओक यांच्याशी. किती सांगितलं तरी मी एवढंच सांगेन, तो मी नव्हेच. नमस्कार. आपण पाहत आहात प्रुडंट मीडियाच्या स्पेशल फीचर डॉक्टर गिरीश ओक तो मी नव्हेच. तरी सर, गोव्याच्या प्रेक्षकासमोर तुम्ही बरेचदा आलात गोव्यामध्ये, आणि कसं काय वाटतं, ती फिलिंग तुमची कशी काय असते, त्यांचा रिस्पॉन्स कसा काय असतो? गोवा, आता मी गोव्यात आहे म्हणून तोंड देखलं म्हणत नाही, पण मला बऱ्याच मुलाखतींमध्ये आवडती वस्तू, आवडतं स्थळ वगैरे जे असतं ना, त्यात मी आवडतं स्थळ ऑलवेज गोवा म्हणतो. मला गोव्यातलं निसर्ग आवडतो, गोव्यातल्या माणसांचा स्वभाव आवडतो, गोव्यातली स्वच्छता आवडते. गोव्यात एक वेगळं कल्चर आहे, खूप डिसेंट लोक आहेत, वागणं बोलणं खूप छान आहे त्यांचं. मे बी उशिरा स्वातंत्र्य मिळालं आय डोंट नो, पण खूप वेगळा आहे त्यांचा ॲप्रोच एकंदर. म्हणजे त्यांच्या ॲस्थेटिक सेन्स खूप वेगळा आहे, त्यांची घरं खूप वेगळी असतात, त्यांचा ड्रेसिंगचा सेन्स खूप वेगळा आहे, खरंच वेगळा आहे. मी तोंड देखलं म्हणत नाही, पण खरंच इथली घरं, इथली अंगणं, इथल्या बागा, इथल्या वास्तू आणि मी पाहिलेल्या आत्तापर्यंतच्या थिएटर्समधलं सगळ्यात लाडकं आवडतं थिएटर माझं हे थिएटर आहे, कला अकादमी. आणि हे एका फार मोठ्या आर्किटेक्टनी, चार्ल्स कोरियरनी आणि दामू केंकऱ्यांनी डिझाईन केलेलं आहे. सो तो एक सतत फील असतो आमच्याकडे की दामू केंकरे याच्या मागे होते, असा एक खूप छान फील असतो. गोव्यातले प्रेक्षक तर डेफिनेटली खूप रसिक आहेत. खूप संगीत नाटकं पूर्वी इकडे खूप आवडायची. माझी नाटकं, मी जवळपास 28 वर्ष गोव्यात येतो आहे, दरवर्षी एक दौरा तर घेऊन येतोच मी. त्याच्यामुळे गोव्यातले खाद्यपदार्थ, गोव्यातले मित्र माझे, गोव्यातले थिएटर, गोव्यातले प्रेक्षक खूप आवडतात. आणि ऑफकोर्स आता तो मी नव्हेच गोव्यात करताना मला डेफिनेटली आनंद होईल. म्हणजे पणजीच्या थिएटरमध्ये फार वेगळं वाटतं काम करताना. इथलं ॲटमॉस्फिअर, ॲम्बियन्स, मागे नदी, आणि ते खूप छान आहे, खूप सुरेख आहे. बाकीचे रवींद्र भवन आता मडगावचं ते पण खूप सुंदर झालं. पोंड्याचं मला वाटतं अंडर रिनोव्हेशन किंवा काहीतरी आहे, ते पण होईल, ते पण चांगलं झालं होतं. म्हणजे म्हापशाचं फक्त एक जरा थिएटर जरा वाईट आहे, पण हरकत नाही, होईल, काहीतरी होईल. बाकीच्या गोष्टी कॉम्पेन्सेट करतात. प्रमिला परांजपे, प्रमिला परांजपे हाजीर हो. शी. बाई, त्या गीत राखून म्हणा, देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. देवा शपथ खरं सांगणार, खोटं अजिबात सांगणार नाही. आपलं नाव? प्रमिला परांजपे. नाव काय म्हणाला तुमचं? प्रमिला परांजपे. प्रमिला परांजपे. या आरोपीला ओळखता? चांगलाच. कुठल्या नावाने? कॅप्टन अशोक परांजपे. कॅप्टन अशोक परांजपे, युअर ऑनर. दिस इज द फोर्थ इंट्रोडक्शन ऑफ द अक्यूज, कॅप्टन अशोक परांजपे. वयाच्या 20व्या वर्षी माझं लग्न झालं. देवाच्या दयाने मला 5 मुलं आहेत. माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे न्यायमूर्ती महाराज. त्यांच्या आठवणीने मला तुरुंगामध्ये रात्र झोप लागत नसेल. आणि माझी मुलं तिकडे, त्यांचा बाबा त्यांना इतके दिवस दिसला नाही म्हणून बाबा येले हे गिदी, बाबा येले हे गिदी, म्हणजे बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले असं म्हणून माझ्या बायकोजवळ धाय मोकळून रडत असतील न्यायमूर्ती महाराज. मी एक सज्जन, सुस्वभावी, कुटुंबवत्सल माणूस आहे न्यायमूर्ती महाराज. मी आयुष्यात तरी परस्त्रीकडे वाकडा डोळा करून बघितलेला. आणि विद्वान सरकारी वकील म्हणतात मी इतक्या बायकांशी लग्न केली आणि इतक्या मुलांना जन्म दिला म्हणून. असे महाभयंकर आरोप माझ्यावर होत असताना परमेश्वरांनी माझे डोळे मिटवले असते तर बरं झालं असतं, असं मला त्या क्षणी वाटून गेलं. अहो, इतक्या बायकांशी लग्न करायला मी काय श्रीकृष्णाचा अवतार आहे का? इतक्या मुलांना जन्म द्यायला मी काय धृतराष्ट्राचा बाप लागून राहिलोय?